बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. युरोपमधून देवगड येथील मुणगे, मोरवे, तांबर्डेक, पडवणे येथील समुद्रकिनारी सिगल या परदेशी पाहुण्यांचं आगमन येथील किनारपट्टीवरती झालं असून ही पर्यटकांसाठी एक पर्वणी ठरत आहे. सिगल या पक्षाचे परदेशातून आगमन झालेलं आहे. विदेशातून आलेल्या पाहुण्यांचे या ठिकाणी पाहण्यासाठी पर्यटकांची देखील गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सिगल हा पक्षी ब्रिटन, अमेरिका, कॅनडा, युरोप या देशातून थंडीच्या सीझनला या देवगड ठिकाणच्या विविध ठिकाणच्या पर्यटन स्थळांवर थंडीच्या दिवसात येतो. या ठिकाणी मुणगे असेल, मोरवे असेल, तांबर्डे असेल या किनारपट्ट्यांवर ते पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणचे जे नागरिक आहेत जांभूळकर, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या पक्ष्यांविषयी अधिक माहिती. काय सांगाल? नमस्कार, मी मुणगे गावचा रहिवासी संजय बांबुळकर. या ठिकाणी आम्हाला खरोखरच आनंद होतोय की युरोपीय कंट्रीज ज्या आहेत तिथून कडाक्याची थंडी सध्या असल्यामुळे त्या थंडी त्या पक्ष्यांना पळत नाही आणि अशामुळे हे जे पक्षी आहेत त्यांना सिगल म्हणतात. हे सुंदर दिसणारे पक्षी आपलं स्वतःचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी हजारो किलोमीटर वरून दूर आलेले हे एक आधी आश्चर्य आहे. आणि मला तुम्हाला अभिमानाने सांगावं लागेल, मी आमच्या गावाची निवड त्यांनी केली म्हणजे या सीझन निश्चितच आमच्या गावचा किनारा हा स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि पर्यावरणाला पोषक असणार असं मला वाटतं. त्यामुळे खरोखर या पक्ष्यांनी दरवर्षी येतात हे पक्षी. त्यामुळे हा मुणग्यासारखा अपरिचित राहिलेला जो काही समुद्र किनारा आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचलेला नाही. मला असं वाटतं की हे जे पक्षी आहेत हे पक्षीच या ठिकाणी ह्या सर्व अपरिचित राहिलेल्या लोकांपासून, पर्यटकांपासून दूर राहिलेले जे समुद्र किनारे आहेत ते पोहोचवतील. मित्रांनो, लक्षात घ्या, मला असं वाटतं की हे जे सिगल पक्षी आहेत ते आपल्या आरोग्याचं रक्षण करताना सर्वात सुरक्षित आणि स्वच्छ जागा कुठे आहे ते स्वतः शोधून काढतात. त्यामुळं आम्हालाही थोडी खंत वाटते की एवढे ते पक्षी ही सुंदर जागा शोधून काढतात पण पर्यटक मात्र त्यांना अशा गजबजीचा परिसर पाहिजे असं वाटतं. हे जे पक्षी आहेत हे युरोपीय कंट्रीमधून, अमेरिका, ब्रिटन त्याचबरोबर जे काही देशातून हे येतात हे याचं निवड कारण म्हणजे तिथे कडाक्याची थंडी आपल्यापेक्षाही जास्त आहे. उलट इथलं आपल्याकडे आज थंडी असली तरी आपल्याकडे त्यांच्यापेक्षा उबदार असं वातावरण असल्यामुळं हे सर्व पक्षी या ठिकाणी येतात. खरोखर विहंगम दृश्य दिसतं. पर्यटकांची ओढ या ठिकाणी लागलेली आपण पाहाल. खूपच छान वाटतं आणि आम्हाला आमच्या गावचा अभिमान वाटतो की पक्षी शोधत या स्वच्छ गावाचा किनारा आले. पर्यटकांनी पण त्याचा या ठिकाणी आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करतो आणि शासनाला पण विनंती करतो की तारकर्ली, देवबाग, गोवा यासारखे अगदी गर्दीने झालेले जे काही समुद्र किनारे आहेत त्याच्याकडे ओढ न घेता या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये कितीतरी सुंदर असे किनारे आहेत. त्या उदाहरण सांगायला तर कुणकेश्वरचा आहे, तांबर्डेकचा आहे, मिठगावचा आहे. आमच्या मुणगेगावचा समुद्र आता तुम्ही बघताय तो एवढा विहंगम दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहता. स्वच्छ किनारा आहे, तोंडवळीचा आहे. अशी कितीतरी वेंगुर्ल्यापासून अगदी पूर्णपणे
या ठिकाणी समुद्रकिनारे स्वच्छ आहेत. पर्यटकांना मी विनंती करतो, त्याचबरोबर शासनालाही विनंती करतो की पर्यटन हा सिंधुदुर्ग जिल्हा व्हावा यासाठी असे जे बीच आहेत आणि जे काही पक्ष्यांनी इथे निवडलेले आहेत ते शासनाने निवडावे आणि सुंदर याचं कायापालट करावं की जेणेकरून पर्यटन या जिल्ह्यातून पर्यटक येऊन या जिल्ह्याचा विकास वेगाने होईल. एवढं मी रोजगार आहेत, नाही असं नाहीत, आहेत रोजगार, परंतु ते आपल्याला शोधावे लागतात. पण आपल्याच गावात आपल्याच विभागात इतके प्रचंड रोजगार आहेत ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण शोधून काढले पाहिजेत. त्यासाठी शासनानं मात्र या ठिकाणी मार्गदर्शन MTDC सारखे जे काही प्रकल्प आहेत त्यांच्याकडे शासनानं जबाबदारी द्यायला पाहिजे की असे जे बीच आहेत तिथल्या लोकवस्तीला नुसतं तिथल्या लोकल रोजगारावर न राहता त्याचा त्या भागाचा विकास व्हावा यासाठी त्या समुद्र किनाऱ्यांची रस्ते म्हणा, हॉटेल्स म्हणा किंवा याचे तर त्यांनी MTDC मार्फत किंवा ह्याच्या मार्फत जर व्यवस्था चांगल्या प्रकारे केली तर निश्चितच इथला मनुष्य, इथला जो मुलगा आहे तो शिकल्यानंतर मुंबईला वगैरे जाणार नाही आणि मुंबईची जी भाऊ गर्दी वाढणार नाही आणि पोल्युशन तिकडे वाढतंय आणि या ठिकाणी जर इथेच लोक राहिले तर या ठिकाणी चांगलं होईल. ते पक्षी बघून आम्हाला खूप मस्त वाटलं आणि ते भरपूर असे ग्रुप मधून आलेले आहेत आणि त्यांना उडताना बघून आम्हाला खूप मजा वाटते आणि आय थिंक ते इथे स्टे करतील 4-5 दिवस, त्यानंतर आम्ही मुंबईवरून आलो. खूप छान आहे. हा, थोडं साफ केलं तर अजून छान होईल म्हणजे पर्यटन इथे आकर्षित होईल. आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी काय करावं, त्यासाठी काय कोणती योजना मला वाटतं की जास्त करून लोक जिथे ऍक्टिव्हिटीज असतात स्कुबा डायव्हिंग वगैरे ते लोक जास्त येतात. तरी ते केलं तर नक्कीच येतील आणि ते स्टेज ऑप्शन पण हवेत कारण की लोक हालत होते त्यामुळे लोकांना साधारण बीच पण माहित नसेल की ते बीच आहे तर ते सांगितलं आणि लोकांना असे फोटोज वगैरे या युट्यूब या इन्स्टावरून असं दाखवलं तर लोक नक्कीच येतात. आम्ही ते लोकला आलो आणि त्यानंतर आम्ही पण पहिल्यांदा ते पक्षी बघितले, आम्हाला खूप आवडले. आता यानंतर आम्ही उद्याच मुंबईला जाणार नाही, खूप चांगली गोष्ट आहे आणि हे आमचं गाव असल्यामुळे आणि सीजन जास्त जे विदेशामध्ये आपल्या गावात येतात ही एक चांगली गोष्ट आहे आणि ते त्यासाठी आम्ही मुंबईवरून खास करून त्या पक्ष्यांना बघण्यासाठी येतो प्रत्येक वर्षी. आणि प्लस आमचं हे सुंदर गावचं बीच मुंबई गावचं हे आम्ही जर मुंबई वगैरे एवढं फिरलो अलिबाग वगैरे त्यांच्यापेक्षा खूप सुंदर प्रकारचे खूप छान आणि स्वच्छ आहे आणि खूप आल्हाददायक वाटतं आल्यावरती. आपला कोकणातलं पर्यटन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे कारण आपले कोकणचे सिंधुदुर्गातले समुद्र किनारे हे खूप सुंदर आणि जर तुम्ही सकाळच्या वेळी पाहिलं एकदम पूर्ण प्रकारचे दिसतात आणि त्यामुळे तो एक आणि क्लीन म्हणजे असं कचरा नाही काही नाही. त्यामुळे इतर म्हणजे बाकीच्या आपल्या बीचेस वरती नंतर गोवा वगैरे तसे कोकण किनाऱ्यापैकी पण पर्यटकांनी फिरण्यासाठी खूप छान आहे. तर प्रत्येक पर्यटकांनी एकदा कोकणाच्या किनाऱ्यावरती येऊन जावं. हे संवर्धन होण्याची गरज आहे. प्लस आपले ते पारंपरिक पद्धत आहे आपण आपल्या कोकणामध्ये होते बाकीच्या म्हणजे इतर ठिकाणी तसे होत नाही ते पण आणि ते पण एक पर्यटकाचा एक दृष्टिकोनाने ते पण बघण्यासाठी इतर लोकांनी यावं आणि आपल्या सरकारने पण त्या कोकणच्या पर्यटनाविषयी चांगले अजून काहीतरी प्रोग्रेस केली तर अजून छान.